संघाला सुरुवात झाली. क्रिकेट स्पर्धेला 2 दिवस संपल्यानंतर नक्कीच त्यातून एक निष्कर्ष आपल्याला पाहायला मिळाला. या 2 दिवसानंतर ना तिसऱ्या दिवसामध्ये अगदी मेगा फायनलच्या अंतिम दिवसामध्ये ज्या टीमला खऱ्या त्याने वाईल्ड कार्ड एंट्री मिळाली त्या ठिकाणी किरवली संघ होता. किरवली संघ अनुपस्थित झाला, त्या ठिकाणी पाठवलं गेलं देवरुंग टीमला. देवरुंग टीमने धडाकेबाज सुरुवात केली, हरवलं गेलं. नुकतंच टीम जय जलेश्वर वाडेघरला, आणि जेव्हा टीम जय जलेश्वर वाडेघर समोर 40 धावसंख्येचं आव्हान 2 षटकांमध्ये कमी धावसंख्या आल्या ना, तेव्हा समजलं गेलो की त्यांच्या मुख्य टीमचं नाव आहे जय हिंद देवरुंग. तशा प्रकारे सुरुवातीला जो जय लागतो ना तो विजय आपल्या टीमसाठी टीम देवरुंग केरेल, आणि अखेरकार त्यांनी तेच केलं गेलं. पायची चिठ्ठी सुद्धा मिळाली, म्हणजे नशीब त्यांच्या सोबत आहे. नशिबाची साथ जर तुमच्या सोबत असली ना तर तुम्ही हरलेल्या गोष्टी तुमच्या विजयामध्ये सामील करू शकता. तोच विजय नक्कीच तुम्हाला पाहायला मिळाला. गुड, त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल आता 2 टीम्समध्ये ही लढत. कालच्या दिवसामध्ये ज्यांचं अस्तित्व त्यांनी कायम ठेवला गेला, कालच्या दिवसामध्ये नक्कीच तुम्हाला पाहायला मिळाली टीम ज्या ठिकाणी बॅटिंग करत असताना खूप चांगल्या प्रकारे प्रदर्शन केला. म्हणजेच कालच्या दिवसामध्ये ना जी जांभिलीपाडा टीम पुढे सरकली, आणि पहिल्या दिवसामध्ये ज्या काकडवल सी टीमने सी या पॉलमधनं येऊन खूप चांगल्या प्रकारे प्रदर्शन दाखवला होता ना, तीच काकडवल सी टीम आता सज्ज आहे टीम जांभिवलीपाड्यासमोर अगदी फाईट बॅक देण्यासाठी. आघाडीची जोडी खेळाडू कक्षामधनं सेट होऊन मैदानाच्या आतमध्ये, फलंदाज राकेश आणि सागर ही जोडी तुम्हाला पाहायला मिळते. आणि पहिलं षटक हाताळण्यासाठी आकाश. आज ना जर आपण विचार केला गेला तर आकाश नावाचे गोलंदाज तुम्हाला भरपूर पाहायला. पहिलाच बॉल फुल लेंथ बॉल, स्वतःच्या फुल उत्तरमध्ये गॅदर केला गेला, डायरेक्ट हिट झाला असता फलंदाज बाद होऊ शकले जे प्रश्नचिन्ह. बॉल चाललाय मागे, अडवला गेलाय बॉल, आणि पहिल्या बॉलवरती एकही धावसंख्या नाही. लढत ही कडवी आहे. जरी तुम्हाला वाटलं असेल की नक्कीच मागच्या मॅचमध्ये खूप चांगल्या प्रकारे नक्कीच दोन्ही टीम एकमेकाच्या विरोधात होता, त्यावेळेला वन साइडेड मॅच तुम्हाला पाहायला मिळाला, परंतु जेव्हा जेव्हा आपल्याला असं वाटतं ना की समोरचा संघ थोडासा कमकुवत आहेत तर नेमका ना त्याच दोन संघामध्ये खूप चांगल्या प्रकारे लढती होत असतात, आणि तशीच ही लढत आहेत अस्तित्वाची लढत सेमीफायनलची ही मॅच. शॉर्ट ऑफ लेन केस लागेला रोशन, त्या ठिकाणी अगदी अलगदपणे चेंडू खाली वळले होते परंतु त्यांच्या पुढ्यामध्ये हा बॉल पडण्यात आला. जेल थोडासा कठीण होता, जेल सुटला गेला, त्या बॉलवरती आल्या नक्कीच धावसंख्या 2, कारण ज्या वेळेला बॉल फील्ड करण्याची वेळ आली ना तेव्हा रोशनला वाटलं की हवेच्या वेगाने बॉल आपल्याकडे इझिली लवकर येईल. अनुमान थोडासा चुकला गेला, त्यांच्या पुढ्या चेंडू पडण्यात आला. 5 ते 6 पावलांचा रनअप त्यांनी कंप्लीट केला गेला. कॅच झाली ड्रॉप, त्याच्यावरती आली 2, आणि खुळं खातं जांभिवली पाण्याचं. फुल्लर लेंथ पुन्हा एकदा खोदून काढत असताना मिड विकेटला चेस थोडीशी मोठी आहे, फिल्डर वळत आहे, 2 टप्प्यावरती अडवला गेला. सेकंड नंबरवरती फेकी प्रश्नचिन्ह, फलंदाज बाद होतील का नाही प्रश्नचिन्ह सोडवला गेला. सहजरित्या 2 धावसंख्या कंप्लीट करत असताना आणि 2च्या साह्याने टीमची धावसंख्या 4 वर. लवकर संपणारी नाही आहे मॅच, कारण एकमेकासमोर जेव्हा 2 मल्ल चांगले येतात तेव्हा त्यांच्यामध्ये जशी कुस्ती चांगली रंगते ना तशाच प्रकारे खऱ्या अर्थाने ही मॅच ना दोन्ही चांगल्या टीम्समध्ये आहेत. एका साईडला माऊली 11 काकडवल सी तर दुसऱ्या बाजूला टीम आदर्श 11 जांभिवली बी. अजून एक फुल्लर लेन, यश मिळतं त्या ठिकाणी, फिल्डर आहे, डायरेक्टचा प्रयत्न, डायरेक्ट झाला असा फलंदाज बाद, अजूनही चान्स आहे, संधी आहे अजूनही. तू तू मै मै कॉन्सन्ट्रेशन कन्व्हर्सेशन दोन्ही फलंदाजामध्ये झालं नाही, आणि अखेरकार जो श्वास हवा होता, जो विकेट हवा होता तो विकेट मिळून देत असताना या मॅचमध्ये पाहायला मिळाला अजून एक आकाश जो आहे टीम विचार केला गेला तर काकडवल सीचा, त्याला मिळतीय विकेट आणि लागतो हा पहिला झटका 4 या आकड्यावरती टीम आदर्श 11 जांभिवलीपाडा टीमला. अगदी फुल्लर लेंथ बॉल होता, ऑन साईडला नक्कीच त्यांना धाडायचं होतं. बॉल आणि चेंडूचा प्रॉपर कनेक्शन नव्हता. कन्वर्शन ना तुमच्यामध्ये खूप महत्त्वाचं आहे. जसा एखाद्या नवरा आणि बायकोमध्ये कन्वर्शन चांगला नसेल, संवाद चांगला नसेल, त्यांच्यामध्ये भांडणं होतं, तशाच प्रकारे हे भांडण पाहायला मिळालं. विकेटचं पतन झालंय. फुल्लर लेंथ सातत्याने, फुल्लर लेंथ बॉल पुन्हा एकदा तो क्षेत्ररक्षक, टार्गेट आता झालाय परंतु फलंदाज सेफ. काही दर्जेदार क्षेत्ररक्षण झालं त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं. जगदीश, ज्या जगदीशच्या कामगिरीच्या जोरावरती पहिली मॅच परवा दिवशीच्या दिवसामध्ये नक्कीच तुम्ही जिंकताना पाहिली होती तोच जगदीश होता. पहिल्या मॅचमध्ये तब्बल त्यांनी 23 धावसंख्या बनवल्या होत्या आणि तोच जगदीश सुंदर क्षेत्ररक्षण गेला. 2 फलंदाजांना त्यांनी बाहेर पाठवलं असं, परंतु कौतुक करावं लागेल त्या ठिकाणी आकाशचं. काय गोलंदाजी चालली आहे,
जशा प्रकार एखाद बाणामधला बाण सुटावा थोडे लक्ष्यापर्यंत जाऊन पोचावा, एखाद बंदुकीमधली बंदुकामधली गोळी सुटावी तिथे लक्ष्यापर्यंत जाऊन पोचावी, तशाच प्रकारे ना सातत्याने पायावरती प्रहार केले जातात आकाशच्या माध्यमातून. आणि आतापर्यंत 5 चेंडू फेकलात आणि फक्त धावसंख्या 4 नक्कीच त्यांनी खर्च केल्यात, हे विसरून चालणार नाही. जांभुली टीम बॅटिंगसाठी नक्की जास्त जाणली जाते, म्हणून त्यांच्यासमोर तुम्हाला लढताना ना अनेक सारे संकटे येतील, परंतु थकू नका, हार मानू नका, नेव्हर गिव्ह अप. शेवटचा बॉल या षटकामधला, धावसंख्या 4, अजून एक फुल्ल लेन, चांगला बॉल, सक्सेसफुल हे षटक. पहा ज्या वेळेला तुमचा आघाडीचा गोलंदाज जेव्हा चांगले षटक हाताळतो ना तेव्हा तुमच्यामध्ये एक वेगळी ऊर्जा निर्माण येते, ऊर्जा संचार करते, तीच ऊर्जा ना आता येणाऱ्या 3 गोलंदाजाच्या अंगामध्ये संचार केली असेल. घड्याळ तपासत 2:04:28 षटक क्रमांक झाले पहिला संपन्न. बॅटिंग करते टीम जांभिवली पाडा, प्रत्युत्तर देते काकडवलसी, धावसंख्या बनल्या 4, 1 विकेट गमावला गेलाय टीम जांभिवली पाडा बी एस डी जे. कॉन्फरन्स मीटिंग घेऊ शकत नाही कारण 4:28 झालेली आहेत घड्याळामध्ये, त्याच्यामुळे नक्कीच मेगा फायनल सुद्धा आहे आणि मेगा फायनल ही आपल्याला 4 षटकांचीच खेळवायची आहे. त्याच्यानंतर प्राईज डिस्ट्रीब्युशन असेल, प्राईज सेरेमनी असेल, लवकर जर शृंखला संपली आयोजन करता सुखाची झोप घेऊ शकतात आणि सुपर संडे सुद्धा आहे. हलकशी स्माईल दादांच्या चेहऱ्यावरती कदाचित समजले असतील सुपर संडे कशासाठी असतो. पहिल्या षटकामध्ये आल्या धावसंख्या 4, 1 विकेट सुद्धा आला राकेशचा. सागर आणि रुपेशची जोडी तुम्हाला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. खरं तर पाहिलं गेलं ना तर सागर डावकुरे आहेत, प्रथमतः डावकुरे त्याचा फलंदाज समोर होते आणि समोर कोण आहे तर या टीमचा ना एक यशस्वी गोलंदाज त्या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये झालाही दाखल. कालच्या दिवसामध्ये सुद्धा त्यांनी नक्कीच बॅटिंग पाहिली असेल, तोच रोशन. रिव्हर्स अस्त्र बाहेर काढलं आणि मोहम्मद अँडी फ्लोवर असंख्य नक्की फटके असे खेळाडू खेळत असतात. जर तुम्ही पाहिलं गेलं टेनिस बॉल क्रिकेटमध्ये, टेनिस बॉल क्रिकेटमध्ये तुम्ही विचार केला गेला तर कृष्णा म्हात्रे असेल, त्याच्यानंतर योगेश पाडेल उर्फ बाल्टे असेल आणि असंख्य असे बदलापूर असेल, शहापूर असेल, मुरबाड असेल, हे विभागामधले खेळाडू ना जास्त रिव्हर्सचे फटके जास्त खेळत असतात. परंतु ही शैली आहे त्या ठिकाणी रोशनची की जोराने चेंडू हाताळत असतो, त्याला कमबॅक पाहिजे या ओव्हरमध्ये आणि त्याने कमबॅक केलाय पहिल्याच बॉलवर. ओव्हर द विकेटने बॉल उचलला गेलाय, होममध्ये चेंडू संचार करतात, फिल्डर डाऊन दी बॉल, घेतील का कॅच, कॅच सुटली गेली, बॅकअप जगदीश उचलला गेला बॉल, दरम्यान 2 धावसंख्या रोखू शकत नाही. बॅकअप आहे ठिकाणी रोशन अगदी त्या ठिकाणी लेक्स्टमवरती बॉल टाकण्यासाठी अवगती असणारा खेळाडू आहे. बॉल लेक्स्टमवरती टाकला गेला, लेक्स्टमवरनं बॉल पाठवला गेला मिडविकेटला, झेल त्या ठिकाणी ड्रॉप झाली, थोडीशी इंजुरी फेस करतात, बॅकअप मिळाला जगदीश यांचं, दरम्यान मिळाला गेला धावसंख्या 2, टीमची धावसंख्या तब्बल पोचत असताना 6 या आकड्यावरती तुम्हाला पाहायला मिळते. या मॅचमध्ये ना संघर्ष मोठा आहे, संघर्ष मोठा करते त्या ठिकाणी टीम काकडवलसी, परंतु आता ना संघर्ष हवा आहे जांभिवली पाडाला. स्टेप आउट केल्याचा प्रयत्न पुन्हा एकदा त्याच दिशेने जगदीश आहेत, चुकी होणार नाही. बॅकअप सुरेखरित्या एका टप्प्यावरती 2 कदाचित मागणी केली होती बॅट्समन त्या ठिकाणी रुपेशने, परंतु रुपेशने थांबवलं गेलं की कोणत्याही प्रकारचा धोका नको, एक गडी गमावला गेलाय त्या ठिकाणी. लगेचच त्याला माहिती पडलं गेलं की ज्या धावसंख्येला खऱ्यातने आपल्याला आकार द्यायचा आहे ना तर त्या धावसंख्येला आकार एक आपण बेस्ट पार्टनरशिपने देऊ शकतो, तीच पार्टनरशिप नक्कीच तुम्हाला आता बिल्डअप होताना पाहायला मिळेल का. कारण समोर कोण आहे तर रोशन, रोशनने सातत्याने खूप चांगल्या प्रकारे गोलंदाजी हाताळली आहे, परंतु त्या रोशनवरती ना आता एक मोठी जिम्मेदारी आहे की षटक क्रमांक 11 राहिले ना तसं माझंही राहायला हवं. ओव्हर द विकेटने उचलला गेला फटका, बॅटच्या प्रॉपर रिदम मध्ये बॅटच्या स्लॉट मध्ये त्याला पाठवला गेलाय, जीवन होते त्यांच्या डोक्यावरून, छोटी फ्लाय होत असताना लॉंग ऑन सी मारे शिबार, इट्स ह्यूज, इट्स 6. तर हा स्टँड अँड डिलिव्हरचा फटका होता, काय बॅटच्या स्लॉटमध्ये आला तेव्हा बॉल तुम्हाला मैदानाच्या बाहेर पाहायला मिळाला. 2 डॉट बॉलचं उत्तर ना आता एक षटकाराने दिलंय त्या ठिकाणी फलंदाज रुपेशने. अजून एक मोठा खेळण्याचा प्रयत्न, फटका, परंतु बॉल होते डॉट.
मोठ्या फटक्यानंतर प्रत्युत्तर अगदी तग धरून होते. अगदी पाहिला होता बॉल जवळून जो षटकार आला तो अगदी जीवनच्या डोक्यावरून गेला. त्याच्यानंतर बॉलची गती ना थोडीशी कमी ठेवण्यात आली, टप्पा आखू ठेवण्यात आला. शॉर्ट ऑफ लाईनच्या थोडासा मागे टप्पा होता, पडल्यानंतर वळण घेतलं गेलं, ऑप्शनवरून हा चेंडू वळवला गेला आणि रोशनची ही रणनीती आता कामी येत असताना. या षटकामध्ये सुद्धा धावसंख्या खर्च झाल्यात 9, बॉल शिल्लक असेल शेवटचा व नंबर 2 चा. पुन्हा एकदा जागरूक केल्यात, ऑन साईडला केल्यात, फिल्डर चेस करणं टप्पा घेतल्यानंतर मुश्किल. बॉल पाठवला गेला मिड विकेटला, फिल्डर होते त्याच्या डोक्यावर, टप्पा घेतल्यानंतर फ्लाय झाला आणि या षटकारामधला षटकामधला हा षटकारानंतरचा डॉट बॉल, त्याच्यानंतरचा शेवटच्या बॉलवरती चौकार. कर्णात नगरी ओळखली जाते शिवमंदिरामुळे. यावर्षी महाशिवरात्रीला मोठी जत्रा, नक्कीच महाशिवरात्रीला दरवर्षी तुम्ही पाहायचे, परंतु कोरोनाचा प्रादुर्भाव असताना ना अनेक साऱ्या गोष्टी नक्कीच तुम्हाला बंद होताना पाहायला मिळाल्या. टीमची धावसंख्या 17 आहेत. अलीच्या अंगामध्ये तुम्हाला क्रिकेटचा महासंग्राम, खऱ्या तरी महाराष्ट्राचा वर्ल्ड कप ज्याला म्हटलं जायचं, रतनबुवा पाटील स्मृती चषक, तीसुद्धा शृंखला तुम्हाला होताना पाहायला मिळाली नाही. त्यानंतर मलंगडाचा खऱ्या तरी मान वाढवणारा नक्कीच मलंगड, त्याची उरुस नक्कीच ही यात्रासुद्धा तुम्हाला पाहायला मिळाली नाही. त्यानंतर जर पाहायला गेलं तर महाशिवरात्री, तीही यावर्षी नाही आहे. म्हणजे कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती असताना ना अनेक साऱ्या गोष्टी तुम्हाला खऱ्या तरी विलुप्त होताना पाहायला मिळाला, परंतु क्रिकेटचा हा वेळ ना कधी न संपणारा आहे. कोरोनाचा प्रादुर्भाव असतानासुद्धा नक्कीच काहीशा खऱ्या तरी अटी होत्या की क्रिकेट शृंखला या बंद कराव्या, क्रिकेट शृंखला चालू न व्हाव्या. त्या अनुषंगाने पाहायला गेला तर क्रिकेट शृंखलासुद्धा चालू झाल्या आणि शर्यती चकडेस्वार होते त्यांच्या चेहऱ्यावरती आनंद झाला, कारण शर्यतीही चालू झाल्या. म्हणजेच खऱ्या तरी एक पर्वणी खूप सुरेखरित्या दिली गेली आहे शौकीनांना. इथनं 2 षटकांचा खेळ संपन्न झाला आहे आणि ड्रिंक्स ब्रेकरला आता विनंती करेन की गरज असेल तर मैदानाच्या आतमध्ये जा, कारण थोडासा वेळ आपलाही वाचेल. टीमची धावसंख्या 17, पहिल्या षटकामध्ये आल्या 4, दुसऱ्या षटकामध्ये आल्या 13, रोशनच्या षटकामध्ये एकही विकेट नाही आणि आता पाठवलं गेलं विशालला मैदानाच्या आतमध्ये. डावसंख्या 17 झाल्यात. बॅट्समन डावखोरे आताचा मैदानाच्या आतमध्ये सागर. फटका केसला गेलाय मिड विकेटला, फिल्डर जगदीश चुकी होणार नाहीये, फेकतात त्या ठिकाणी नॉन स्ट्रायकिंग वरती, बॉल अडवला जातोय, मिळती सिंगल. टीमची धावसंख्या 18. तिसऱ्या षटकाचा जो खेळ आहे ना तो खऱ्या तरी जांभिवली पाड्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, कारण स्लॉग ओव्हरच्या षटकामध्ये तुम्ही प्रेडिक्ट करू शकता जास्त धावसंख्या येतील, कारण स्लॉग ओव्हरच्या षटकासाठी अनेक साऱ्या टीम्सकडे ना चांगला गोलंदाज नसतो, परंतु काकडवल सीन टीमकडे ना अगदी 5 गोलंदाज आहेत जे चांगली गोलंदाजी नक्कीच हाताळत असतात. हाताळला गेलं षटक आकाशने, खर्च केला धावसंख्या 4, आता गेलं रोशनने षटक दुसरं, खर्च केला धावसंख्या 13, आता पाठवले गेले ना विशालला, ज्या विशालने पहिल्या दिवसामध्ये खूप चांगला खेळ केला होता. बॉल त्या ठिकाणी डॉट जातोय नागेश पाडेल यांच्याकडनं, षटकार हॅट्रिकसाठी 1000 रुपयाचं कॅश प्राईज. डॉट बॉल झाला, तुम्हाला पाहायला मिळाला रुपेश त्या ठिकाणी होते. उजव्या त्याचे खेळाडू बीट होत असताना कनेक्शन नाहीये चेंडू, परंतु सिलेक्शन सुरेखरित्या आहे. कलेक्शन पाहायला मिळालं नाही, परंतु सिलेक्शन जो होता ना तर अगदी डीप मध्ये कव्हरला शोधला होता. बॅकफुटला गेले, स्वतःसाठी जागा बनवली गेली, ओव्हर द विकेटने बॉलिंग केली, विशालने फटका बघितला गेला, टप्पा हेरला गेला, त्याच्यानंतर वाट पाहिली गेली, वाट लावली गेली आणि या बॉलवरती डीप कव्हर सिवारे शिपार हा चौकार. चौकार आलाय बॅकफुटला गेल्यानंतर नक्कीच तुम्हाला फोर्स पाहायला मिळाला या फटक्यावरती. फटका बॉडी लेंथ वरती परंतु उचलला गेला, फिल्टर डाऊन दी बॉल, मिळणार नाही बॉल. एक काही गावदेवी स्टँडच्या अगदी जवळ हा बॉल तुम्हाला पाहायला मिळाला चौकारानंतर हा प्रहार रुपेशचा, रुपेश बाट बंद चौकारानंतरचा हा षटकार. थँक्यू. हा ऍक्शन रिप्ले.
परफेक्टली मिडलिंग केला गेला, जो फटका तुम्हाला रुपेशच्या बॅटमध्ये पाहायला मिळाला. फिल्डर होते त्या ठिकाणी, परंतु चान्स नव्हती, संधी नव्हती कोणत्याही प्रकारची, कारण बॉल त्यांच्या हाताला थोडाही कनेक्ट झाला नाही आणि बॉल सळग तुम्ही पाहिला तो ही षटकारासाठी. काऊ कॉर्नर क्षेत्र भेदलं जातंय, टीमची धावसंख्या तब्बल 28 या आकड्यावरती पोहोचत असताना अजून एक चांगला स्ट्रोक, तो ही फटका लांब जाईल आणि धावसंख्या सुद्धा चांगल्या देऊन जाईल. काही फटकेबाजी चालू आहे. उचेल ती म्हणजे स्कोर कार्ड वरती 34. तसा तुम्हाला बॉल मिडविकेटला पाहायला मिळाला आणि आता येणाऱ्या षटकारावरती ना 2000 रुपयाचं पारितोषिक लावलं गेलंय, ते म्हणजे सचिन पाटील साहेबांनी, कारण त्यांच्याच खऱ्या हाताने मार्गदर्शनाने ही टीम सातत्याने खेळत असते आणि आता जर या बॉलवरती षटकार आला तर त्यांच्या माध्यमातून 2000 रुपयाचे कॅश प्राईज. टीमची धावसंख्या 34 आहेत. दोन षटकार तुम्ही खूप सुंदररित्या पाहायला मिळाले, एक स्क्वेअर कटचा फटका चौकार पाहायला मिळाला आणि शेवटचा बॉल यावेळेला उचलला गेला फटका मिस टायमिंग, त्या ठिकाणी जगदीश वळ त्यात कॉन्फिडंट आहे की मी कॅच घेऊ शकतो, घेतली गेली कॅच आणि संपली गेली आहे, त्या ठिकाणी गेली रुपेशी. खूप चांगल्या प्रकारे फटके त्याच्या बॅटमध्ये आपल्याला पाहायला मिळाले. तब्बल 3 षटकार 2 चौकाराच्या साह्याने नक्कीच त्यांनी धावसंख्या बनवल्या गेल्या तब्बल वैयक्तिक 26 आणि 26 या धावसंख्येवरती रुपेश मैदानाच्या बाहेर. खर्च झाला जे नक्कीच कमावलं होतं विशालने, सर्व गमावलं गेलं. रोशनने हाताळलं गेलं सुंदर षटक 13 धावसंख्येचं, 4 धावसंख्येचं षटक हाताळलं गेलं होतं आकाशने आणि तब्बल 3 षटकांच्या नंतर तुम्हाला 34 धावसंख्या पाहायला मिळते. चांगला रंगतदार हा सामना नक्कीच घडण्याची आशंका होती प्रेक्षकांना, कारण ज्या ज्या खऱ्या अर्थाने मॅची त्यांनी वाट पाहिली त्या मॅची खऱ्या अर्थाने उत्कंठा थोडीशी प्रेक्षकांना पाहायला मिळाली नाही. जी उत्कंठा जो अनुमान त्यांनी लावला होता तो अनुमान खरा ठरला नाही, परंतु या मॅचमध्ये ना तुम्हाला जसं तसं प्रत्युत्तर नक्कीच दोन्ही टीम देताना पाहायला मिळतील. पहा पहिलं षटक राहिलं टीम काकडवाल सीच्या नावावरती, त्याच्यानंतर थोडासा महागडा ठरला गेला तो गोलंदाज जर आपण पाहायला गेला तर रोशन आणि त्यानंतर जर आपण पाहायला गेला ना तर विशालच्या अगेन्स्ट 17 धावसंख्या बनल्या गेला. नेक्स्ट बॅट त्या ठिकाणी बॉलर मैदानाच्या आतमध्ये 5 रन केला गेलाय टीम काकडवालच्या माध्यमातून. पाहायला मिळेल आपल्याला जयेश, ज्या जयेशने पहिल्या दिवसामध्ये खऱ्या त्याने विकेटची खूप बहारदार त्या ठिकाणी जी डिफेन्सिव्ह पद्धतीने विकेट मिळवायला हवे ना ती मिळवली होती, तो जयेश आता उद विकेट नव्हता तयार. पहिलाच बॉल स्लोवर बॉल संधी बनू शकते, फिल्डर जीवन त्या ठिकाणी ज्या कॉन्फिडंटने ते आले होते ना त्या कॉन्फिडंटने असं वाटत होतं की ते कॅच सोडणार नाही, कारण षटकाराच्या बाहेर जर ते कॅच पकडू शकतात तर मैदानाच्या आतमध्ये तर पकडू शकतात. पकडली गेली कॅच, त्या ठिकाणी विकेटचं झाले पतन, लागणारा झटका क्रमांक 3 बाद झाले त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले विशाल. आणि विशालचा पण जर विचार केला गेला ना तर या स्पर्धेमध्ये विशालच्या सर्व जास्त धावसंख्या आहेत. जर आपण विचार केला गेला विशालचा जर तब्बल विचार केला गेला तर पहिल्या मॅचमध्ये बनवल्या 21, दुसऱ्या मॅचमध्ये बनवल्या 25, म्हणजेच 52 धावसंख्या विशालच्या नावावरती होत्या. थांबायला हवं होतं विशालने, कदाचित मॅन ऑफ द सिरीजची या ठिकाणी सायकलसुद्धा आहे, अगदी डोळ्यासमोर त्यांनी पाहिली असती. परंतु ज्या ठिकाणी आपण जर पाहिले गेले ना तर त्या ठिकाणी ज्या आपण सायकलकडे आशेवत नजरेने पाहतो ना तर आपल्याला तशी खेळी करावी लागते. इथनं खेळी थोडीशी कमकुवत झाली, सफलता मिळाली गेली त्या ठिकाणी जयेशला. आणि मी म्हटलं होतं की जयेश ना एक विकेट टेकर गोलंदाज आहे, विकेट टेकन गेला गेला जीवनच्या आतामध्ये नक्कीच झेल तुम्हाला पाहायला मिळाली. आणि आता तुषार मैदानाच्या आतमध्ये सागर समवेत तुम्हाला खेळताना पाहायला मिळेल. टीमची धावसंख्या 34. लुबोपुल टॉस अटेम्प्ट केला, ऑनसाइडला टर्न केला गेलाय,
त्या ठिकाणी 38 सर्कलचं रिस्ट्रिक्शनच्या खऱ्या अर्थाने बाहेर हा बॉल पाठवायचा होता, परंतु बॉल तुम्हाला 38 सर्कलच्या रिंगणामध्ये पाहायला मिळाला. बॉल अडवला गेला, राहिली सिंगल आणि नागेजी पाटील यांच्याकडनं लागोपाठच्या 3 षटकारांसाठी 2000 रुपयाचं कॅश प्राईज. सिंगल आली आहे, सिंगल टीमची धावसंख्या 35. या षटकामधले अजूनही 4 चेंडू शिल्लक असतील. खूप चांगल्या प्रकारे रंगते ही मॅच, कारण दोन्ही संघाच्या बाजूने कधी वळण घेते. क्रिकेटचा खेळ ना कधी कोणा बाजूने वळू शकतो ते आपण नक्कीच पाहिलं गेलं आजच्या दिवसामध्ये, परंतु आज पाहूया या मॅचमध्ये काय होणार. ओ द विकेटने स्लो बॉल, विकेट मिळू शकते. डीप मध्ये बॉल, जगदीश डाऊन दी बॉल, दुसरी घेतली गेली, कॅच आपल्या हातामध्ये. 35 या आकड्यावरती लागणारा अजून एक झटका, परतावा लागेल मैदानाच्या बाहेर तुषारला. आता फक्त सागर मैदानाच्या आतमध्ये टिकला आहे. डीजे चांगलं संगीत डीजे मास्टरच्या माध्यमातून रयतेच्या मनावरती आणि इतिहासाच्या पानावरती राज्य करणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचं सुंदर संगीत डीजेच्या माध्यमातून. मॅचमध्ये आता कमबॅक झालाय, जो षटक राहिला होता त्या ठिकाणी रोशनचा विशालचा त्या षटकाला गाळण्याचं काम केलं जयेशने. खूप चांगल्या प्रकारे बॉल हाताळले गेले, 2 विकेट फक्त सिंगल कर्ज केली आहे. येणारे 3 बॉल अजूनही शिल्लक असतील. सेकंडवरती सागर फुल टॉस बॉल, परंतु जास्त मिळणार नाही. डिक्लेरेशन झोनमध्ये सिंगल, बॉल अगदी तुमच्या नजरे आड तुम्हाला पाहायला मिळाला. सिंगल आली आहे, टीमची धावसंख्या अब तक 36. अजूनही 2 बॉल खेळचा खेळ शिल्लक असेल. फुल टॉस बॉल होता, परभणी होती, परंतु ऑन साईडला जास्त क्रॉस बॅटरी बॅटेड आज स्ट्रोक तुम्हाला पाहायला मिळाला. त्या अर्थाने डिक्लेरेशन झोनमध्ये हा बॉल झाला दाखल, मिळती सिंगल, टीमची धावसंख्या 36. अजूनही 2 बॉल शिल्लक आहेत या षटकामधले. ज्येष्ठ करायतना कमबॅक केला गेलाय, कारण बॉलच्या मेरिटमध्ये जेव्हा जेव्हा फटका खेळला गेलाय फलंदाजाने तेव्हा तेव्हा नक्कीच कॅच झाली. परंतु आता या 2 बॉलवरती पाहूया कितीचा टार्गेट रचला जातोय टीम जांभिवली पाडच्या माध्यमातून. लेग स्टंपवरती बॉल, बॉल चाललाय मागे, वाईट आला तर 2 धावसंख्या नक्कीच मिळतील, परंतु बाईची आली त्या ठिकाणी सिंगल, कारण डाव्या स्टिकवर ना अॅक्युरेटली हा बॉल ट्रॅव्हल झाला. धावसंख्येनं ना जास्त ज्येष्ठ षटकामध्ये तुम्हाला मिळणार नाही, कारण बॉल पडल्यानंतर तुम्हाला असं वाटत असेल की बॉल पडल्यानंतर बाहेरच्या दिशेने वळण घेतो, तर तो तुमचा गैरसमज आहे. बॉल पडल्यानंतर अॅक्युरेटली आतमधल्या दिशेने त्यांनी वळण घेतला गेला, डाव्या स्टिकच्या अॅक्युरेट बाहेर नक्कीचा बॉल उचलला गेला. फटका अजून एक कॅच संपादित करेल का, आणि या स्पर्धेमधली खऱ्या अर्थाने तिसरी कॅच आपल्या हातामध्ये खऱ्या अर्थाने घेतली असती, परंतु 2 धावसंख्ये झाले, तिसरी धाव घेतील का पूर्ण, थोडीशी मिसफील्ड पाहायला मिळाली. आणि मिसफील्डच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या धावसंख्या ज्या इम्पॉर्टंट होत्या ना, त्या धावसंख्या इम्पॉर्टंट आता बनवतीये त्या ठिकाणी टीम जांभिवली पाडा. या बॉलवरती आल्या धावसंख्या 3 होत्या 37, वरच्या 37 धावसंख्येवरतून नक्कीच टीमची धावसंख्या पोहोचली गेली 40 आणि 41 धावसंख्येचं. जसं मागच्या मॅचमध्ये टार्गेट होतं ना टीम वाडेकर समोर, तेच टार्गेट आता कम्प्लीट करावे लागेल टीम माबुली 11 काकडवाल सी टीमला. मनाच्या अंतकरणामध्ये एक नाव यावं आणि ते होटांच्या बाहेर पडावं, तेच नाव म्हणजे सचिनदादा पाटील हे या ठिकाणी उपस्थित आहेत. तर मी विनंती करेन त्या ठिकाणी किरणजी पाटील साहेबांना की तुमचे शुभ असते हा शुभ सन्मान कम्प्लीट करायचा आहे. या व्यासपीठावरती ना खऱ्या अर्थाने अनेक सारे मान्यवर उभे उपस्थित होते, त्या मान्यवरांच्या उपस्थितीने नक्कीच आपण या स्टेजची शोभा बघितली गेली. त्यानंतर जर आपण पाहिलं गेलं ना तर सचिनदादा पाटील यांची उपस्थिती आम्हाला शेवटच्या दिवसामध्ये हवी होती, त्यांची उपस्थिती अखेरकार नक्कीच या स्पर्धेला लाभली गेली. जांभिवली पाड्याचे आहेत, चांगली खऱ्या तरी समाजसेवा सुद्धा त्यांच्या माध्यमातून आपण पाहिली गेली, नगरसेवक सुद्धा आहेत ते सन्माननीय या व्यासपीठाचे आदरणीय, ज्यांच्या माध्यमातून व्यासपीठाला शोभा वाढली तेच नक्की सचिनजी पाटील या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित होते आणि त्यांचा शुभ सन्मान आम्ही किरणजी पाटील यांच्या शुभ हस्ते करत आहोत. माईची मखमळी उद्धार शॉल
त्याच्या खाद्यावरती परिधान केली गेली आणि या स्पर्धेची एक अविस्मरणीय आठवण एक छोटीशी ट्रॉफी देऊन नक्कीच त्यांना सन्मानित करण्यात आलं की वेलकम दादा तुम्ही या स्पर्धेमध्ये आले, या स्पर्धेची शोभा वाढवली, क्रिकेट रसिकांना जो मान दिला तर आमच्या शाब्दिक सुमनाने तुमचंही जय बोले क्रिकेट संघ अंबरनाथ आयोजित अंबरनाथ गाव चषक 2022 या पर्वामध्ये आम्ही मनपूर्वक आणि मनाच्या अंतकरणाने करतोय स्वागत. 41 टार्गेट आहे, 41 टार्गेट कम्प्लीट केलं जाईल, कदाचित या मॅच मध्ये डिफेन्स सुद्धा होईल. या दोन गोष्टींचा ना खऱ्या अर्थाने आमच्यामध्येही प्रश्न पडला गेलाय. हा प्रश्न एखाद्या लिफाफ्यामध्ये आहे, तो उघडू आम्ही चार षटकानंतर आणि त्याच्यामधनं जो उत्तर असेल ना तर तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करू. पूर्वार्ध संपलाय, उत्तरार्धामध्ये नक्कीच 41 या धावसंख्येचा पाठला होईल का नाही ते ऐकवण्यासाठी तुमच्या समोर येतील द व्हॉइस ऑफ पालेगाव अंबरनाथ गावचा खऱ्या अर्थाने हा सुपुत्र. आणि खऱ्या अर्थाने अंबरनाथ गावाला आणि खऱ्या अर्थाने पालेगावाला मिळालेला हा सुंदर आवाज म्हणजे सोनूजी बांगर यांच्या वाणीतून ऐकाल हे खेळाचं दुसरं सत्र. मी तुर्तात आम्ही तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत राहा, अनुभवत राहा. जय बोले अंबरनाथ आयोजित अंबरनाथ चषक 2022 हा दैदिप्यमान सोहळा. तर ह्या ठिकाणी नक्कीच युवराज पाटील यांचं देखील शुभागमन होतं. तर त्यांना देखील विनंती करू आपण या व्यासपीठावरती आपल्या देखील या स्पर्धेमध्ये मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक स्वागत असेल. युवराजजी पाटील यांना विनंती करतो आपण व्यासपीठावरती या, आपल्या देखील या स्पर्धेमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक स्वागत असेल. तर सुवर्ण संधी असेल आपण पाहू शकता नक्कीच काकडबा टीमच्या फलंदाजांना लगातारच्या 3 षटकारांसाठी मिठू शेट सुभाष चोळेकर यांच्याकडे नक्कीच लगातार 3 षटकांसाठी तब्बल 5000 रुपयाचं कॅश प्राईज. आणि सामना जर जिंकला या ठिकाणी नक्कीच काकडबा टीम ना तर मिठूशेट पाटील यांच्याकडे तब्बल 3000 रुपयाचं कॅश प्राईज. याच दरम्यान आपण पाहू शकता नक्कीच विजय पाटील यांचे नक्कीच सुपुत्र युवराज पाटील यांचं देखील शुभागमन झालं आमच्या व्यासपीठावरती. मोस्ट वेलकम युवराज, आपल्या देखील या स्पर्धेमध्ये मनोपूर्वक आणि हार्दिक हार्दिक स्वागत असेल. थँक्यू सो मच भागेश मात्रे, जमलेल्या माझ्या तमाम लाडक्या प्रेक्षक वर्गांचं पुन्हा एकदा या स्पर्धेमध्ये सहर्ष स्वागत. मॅच सुरू झाली, पुन्हा एकदा खेळाचं दुसरं सत्र सुरू झालं आणि पहिलाच बॉल ऑन साईडला खेळलेत खेळाडू होते त्यांना बीट करून चेंडू जाईल मिड विकेटच्या दिशेला बाउंड्री लाईनच्या बाहेर चौकार. तर चौकार येतो फलंदाज जगदीप दुधकरच्या बॅटमन सलामी जोडी 41 धावेचं लक्ष होऊन जीवन पावशे नॉट सेकंड एंड लाईन स्ट्रायकिंग फलंदाज जगदीश ओवर द विकेट सागर फटका चांगला. यावेळेस मात्र पॉइंटच्या दिशेला खेळले स्वीपर कव्हर मध्ये चेंडू जातो आहे वन बाउन्स इनटू द फॅन्स फॉर 4 रन जगदीप दुधकरच्या बॅटमन या मॅच मध्ये दमदार सुरुवात. अजून एक चांगला स्ट्रोक दुसरा चौकार. तर लगातारचा हा दुसरा चौकार आलाय फलंदाज जगदीप दुधकरच्या बॅटमन सेमी फायनलची मॅच आपण एन्जॉय करतात. दोन ताकदवर टीम मध्ये जो संघ जिंकेल तो थेट मेगा फायनल मध्ये प्रवेश करेल आणि फाईट करेल संघर्ष 11 देवरुंग या टीम समोर. 10.25 सरासरी रन रेट आपल्याला पाहायला मिळतोय सरासरी गाठायचे सामना जिंकण्यासाठी माऊली 11 काकडबा टीमला. आणि पहिल्या दोन बॉलवरती हे दोन चौकार आलेत फलंदाज जगदीप दुधकरच्या बॅटमन. एक सिनियर खेळाडू आहे काकडबा टीमचा बऱ्याचशा वर्षापासून खेळतोय आपल्या टीमसाठी. उर्द विकेट खोलबा टप्प्याचा बॉल यस सन्मान दिला जातोय. आपण पाहिलं गेलं तर ब्रह्मास्त्राचा वापर केला यॉर्कर पद्धतीचा हा चेंडू होता कारण चांगल्या चेंडूला देखील सन्मान देणं हे देखील एक मोठ्या खेळाडूची खासियत आहे आणि तेच जगदीशनं केलं. चांगला बॉल होता सन्मान दिला डॉट बॉलची समाप्ती इथे पाहायला मिळेल. लेफ्ट आर्म उर्द विकेटनं सागर सज्ज होतोय पॉवर पेचं पहिले षटक असेल दोन खेळाडू तिथेच्या बाहेर ओवर द विकेट तयार ऑन साइडला उचललाय बॉलला यस
क्षेत्ररक्षक उपस्थित नहीं है नाली चेंडू जाए सर मिडी विकेट ऐसी जगदीप दूधकर बैट्समन काकड़गाव का ब्रांड दाखना हा ब्रांडेड फटका षटकार जगदीप दूधकर एक चांगला खेलाड़ू है सातत्यान पाहिले गेले तर मी काल देखील म्हटलं नगीन जमीन लहान होतं तेव्हापासून या खेलाडूला पाहतोय नेवाली गावचं मैदान अक्षरशः याच खेलाडूंना गाजून सोडलं होतं काकडवा टीमच्या वतीने पुन्हा एकदा बरस या मैच मध्ये जगदीश पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न केला डान्सिंग डाउन द विकेट खेळायचं होतं कव्हरच्या दिशेला स्ट्रोक त्याला खेळायचा होता चेंडू भरपूर चांगला गुड लेंथ मध्ये पडल्यानंतर चेंडू ऑफसमरला निघून जातो विकेट कीपरच्या हातामध्ये डॉट बॉलची समाप्ती ते पाहायला मिळेल कम बैक करना प्रयत्न करते अपने षटका मे गोलंदाज सागर पाटिल सामना भरपूर चांगला है सेमी फाइनल मैच अपन एन्जॉय करता है जिंक संघ थेट मेगा फाइनल मध्य प्रवेश करेल फाइट करेल देवरुंग टीम समोर क्रॉस द लाइन खेल प्रयत्न किया फटका मिस टाइमिंग है महेश चेंडू खाली सेकेंड अटेम्प्ट मध्य ही जेल टिपली जाए महेश लगे पहला मोटा धक्का माउली इलेवन काकड़वा टीम जगदीप दूधकर बैक टू द डगआउट गाने चेंजेस ओवर नंबर उपस्थित विजय पाटील सुभद्रम स्पर्धे नक्की प्रथम पारदर्शिक विशेष आभार व्यक्त करते जीटीसी अर्थात अपन लाइव टेलिकास्ट देखील त्यांनीच आम्हाला उपलब्ध करून दिला नक्की त्यांचं मी पुन्हा एकदा विशेष आभार व्यक्त करेल तर रुपेश केने यांना देखील विनंती करतो आपण या व्यासपीठावरती आपल्या देखील या स्पर्धेमध्ये मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक स्वागत असेल नाउ बैक टू क्रिकेट जाऊया मैदानाच्या आतमध्ये विकेटचं पतन पहिला मोठा धक्का लागलाय तो म्हणजे माऊली इलेवन काकडभा टीमला सुरुवात चांगली झाली होती जगदीपच्या बॅटमध्ये तीन मोठे स्ट्रोक आले दोन चौकार एक षटकार आणि पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न त्याने केला मिस टाइमिंग झाला स्ट्रोक आणि चांगला जेल टिपला महेश ना दौसंघ्या पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 14 धावा स्कोर कार्डवरती सागर पाटील थोडासा महागडा ठरलाय आता पॉवर पे देखील समाप्त झाला न्यू बॅट्समन मैदानाच्या आत मध्ये अवी येतोय अवी आणि जीवन ही जोडी पाहायला मिळते पाच खेळाडू तिथेच गेल्याच्या बाहेर येतून कशा प्रकारे बॅटिंग केली जाईल काय रणनीती असेल अवी आणि त्याचबरोबर जीवन पावशेची गोलंदाज येतो दुसऱ्या षटकामध्ये गोलंदाजी मार्क वरती राकेश पाटारे मैच इक्वेशन 18 चेंडू आणि 27 धावे ची गरज ओवर द विकेट समोर खेळले बैक टू द बॉलर स्वतः फॉलो थ्रो मध्ये चांगले क्षेत्ररक्षण बॉलला जरूर अडवला परंतु एक धाव रोकू शकले नाहीयेत धावसंख्या एक ने पुढे सरकेल 15 धावा फलकावरती षटक क्रमांक दुसरा मार्गस्थ राकेश पाटारेचा लेफ्ट राईट कॉम्बिनेशन आपल्याला पाहायला मिळतोय उजव्या आणि डावखुऱ्या जे फलंदाज खेळत आहेत त्यामुळे वारंवार प्रत्येकी बॉल वरती क्षेत्ररक्षण बदललं जाईल तर यस जीवन पावशेनं जर लगातार तीन चेंडू तीन षटकार ठोकले तर आमचे जवळचे मित्र प्रकाश उर्फ भाऊ प्रकाश अवार्ड यांच्याकडे नक्कीच 1000 रुपयाचं कॅश प्राइज असेल राउंड द विकेट ऑन साइडला खेळण्याचा प्रयत्न केला यावेळेस मात्र चेंडू ट्रॅव्हल होतो मिड विकेटच्या दिशेला खरा क्षेत्ररक्षण बॅकअप चांगलं विशाल पाठारे त्या ठिकाणी होते बॉलला जरूर अडवला आणि इथून मिळतील या बॉलवरती तब्बल 2 धावा विकेट अटिक साठी देखील विद्यमान माजी नगरसेवक सन्माननीय सचिन दादा पाटील याचकडे देखील 2000 रुपयाचा कॅश प्राइज असेल जांभेलीपाडा टीमच्या गोलंदाजांना त्यांचा जो संघ मैदानावरती खेळतोय आदर्श क्रिकेट संघ जांभेलीपाडा विपक्ष त्यांना फाइट करतोय माऊली इलेवन काकडवा टीम धावसंख्या धावलकावरती 17 धावा राउंड द विकेट समोर खेळण्याचा प्रयत्न केला फटका एवढा व्यवस्थित कनेक्ट नाही आहे शॉर्ट मिडॉप मध्ये खेळाडू उपस्थित होते एक धाव मिळेल धावसंख्या एक ने पुढे सरकेल 18 वरती पोहोचतोय
संघ माऊली इलेवन काकडभट टीम या षटकामध्ये सुरुवातीला थोडीशी शांतता पाहायला मिळते. जगदीशने भरपूर स्टार्ट दिली, सुरुवात आपल्या टीमला चांगली करून दिली आहे. परंतु अवी आणि जीवन हे दोन्ही फलंदाज प्रयास करतात मोठ्या फटक्यांचा, परंतु मोठा फटका येत नाहीये. याचं कारण भरपूर चांगली लाईन पाहायला मिळते राकेश पाटारेच्या माध्यमातून. बॉल वेगवान होता. या ठिकाणी पंच सांगतायत की बॅटची कडा लागली का नाही. येस, लेग बायज असेल, लाईन बाहेर निघत होती पंच सांगत असताना आणि मिळते लेग बायच्या स्वरूपाने सिंगल. धावसंख्या एकोणनावी जवळ फलकावरती. मॅच इक्वेशन चेंडू शैल्य घेत तब्बल आपण पाहिले घेत 14 आणि 22 धावेची गरज या सामन्यामध्ये. अस्तित्वाची लढाई पाहायला मिळते. जो संघ जिंकेल त्याला मात्र दुसऱ्या किंवा प्रथम क्रमांकाचा ट्रॉफीचा हकदार बनता येईल, फाईट करता येईल. आणि की जो संघ पराभूत होईल त्याला तिसऱ्या क्रमांकाचा ट्रॉफी देऊन सन्मानित केले जाईल. फटका चांगला ऑन साईडला खेळलेत खेळाडू उपस्थित. खराब क्षेत्ररक्षण आणि चेंडू जाईल बाउंड्री लाईनच्या बाहेर. फलंदाज जीवनच्या बॅटमध्ये येतोय हा चौकार. चौकार आलाय जीवनच्या बॅटमधनं राऊंड द विकेट. फटका ऑन साईडला खेळलेत या वेळेस मात्र चेंडूला पाठवलाय बाउंड्री लाईनच्या बाहेर. येस, जीवन पावशेच्या बॅटमध्ये होतोय हा ब्रँडेड फटका. अजून एक ताकदवर स्ट्रोक षटकार. जीवन पावशेच्या बॅटमधनं आणि दोन षटकांच्या समाप्तीनंतर माऊली इलेव्हन काकडभट टीम पोहोचली 29 लॉस ऑफ वन विकेट्स. 29 धावा स्कोरवरती एक गड्याच्या मोबदल्यात जिंकण्यासाठी गरज आहे मॅच मध्ये. येणारे 12 चेंडू आणि फक्त 12 धावेची गरज. लगातार 3 चेंडू 3 षटकार टोकले सुभाजी चोळेकर यासकडे तब्बल 2000 रुपयाचं कॅशबॅक देखील असेल. 7000 रुपयाचं तब्बल कॅशप्राईज असेल सुभाजी चोळेकर यांच्या माध्यमातून. 12 चेंडू 12 धावेची गरज. सामना रन बॉल आपल्याला पाहायला मिळतोय. जगदीश बाद झाल्यानंतर जीवन पावशेच्या बॅटमधनं हे दोन मोठे फटके आलेत. सामना आता पूर्णपणे मजबूत झालाय माऊली इलेव्हन काकडवाल या टीमच्या बाजूला. ड्रिंक्स वाली मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. गोलंदाजी मार्ग मध्ये आता तिसरं षटक घेऊन गोलंदाज रुपेश पाटील याचा जाऊया डीजे मास्टर भागेश यांच्याकडे. डीजे माझ 12 चेंडू जिंकण्यासाठी 12 धावेची गरज. स्ट्रायकिंगला फलंदाज असेल अविनाश ऑन स्ट्राईक ओवर द विकेट. ऑन साईडला पुल करण्याचा प्रयत्न केला मी स्टॅमिंग स्ट्रोक. क्षेत्ररक्षक जज करतील. महेश त्या ठिकाणी फटका पोहोचतोय. पहिल्याच बॉलवरती रुपेश पाटीलला मिळते सफलता आणि आता जिंकण्यासाठी 11 चेंडू आणि 12 धावेची गरज. फलंदाज बाद जन्मभूमी कर्मभूमी पाटील साहेबांना देखील विनंती करतो की आपण व्यासपीठावर या या स्पर्धेमध्ये आपल्या देखील मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत असेल. सेमी फायनलची मॅच आपण एन्जॉय करतात. विकेटचं पतन अभी बाद झालाय. 11 चेंडूंचा खेळ शिल्लक आणि 12 धावीची गरज असेल या सामन्यामध्ये. प्रेक्षक वर्ग देखील मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि नक्कीच काल देखील आम्ही सांगलो प्रेक्षक देखील 3 प्रकारचे असतात. पुन्हा एकदा सांगतोय हौशे गौशे आणि नवशे. जे हौशे प्रेक्षक वर्ग असतात ते हौशेने क्रिकेट पाहण्यासाठी येतात. जे नवशे प्रेक्षक वर्ग असतात ते आपल्या टीमसाठी काही ना काही नवस घेऊन येतात.
आणि जे गौशे प्रेक्षक वर्ग असतात त्यांचा आणि क्रिकेटचा काही संबंध नसतो, क्योंकि पीने वाले को मौका चाहिए। 11 चेंडू जिंकण्यासाठी 12 धावांची गरज। गोलंदाज सज्जोतो रुपेश पाटील, न्यू बॅट्समॅन मैदानाच्या आत मध्ये। रोशन स्ट्रायकिंगला फलंदाज असेल। जीवन पावसे ऑन स्ट्राइक ओवर द विकेट, ऑन साइडला खेळण्याचा प्रयत्न केला, चेंडूची गती कमी होती, अगोदरच बॅटचा बेस ओपन केला होता जीवन पावसेना, संपर्क नाहीये। डॉट बॉलची समाप्ती 12 मिनिटे। कालच्या दिवसामध्ये काय कामगिरी केली होती आदर्श क्रिकेट संघ जांभिलीपाडा टीमनं, शेवटच्या 6 चेंडू मध्ये 10 धावांची गरज असताना दुसरा मॅच जिंकला, आणि त्यानंतर तिसरा मॅच मध्ये 6 चेंडू 12 धावांची गरज असताना देखील सामना जिंकला होता। तोच सामना आपण पाहिला, तिसरा सामना 4 चेंडू 4 धावांनी आला होता आणि तो देखील जिंकला। बॉल चांगला आहे, स्ट्रॉंग अपील देखील केली, सलगचा येतोय हा तिसरा डॉट बॉल रुपेच्या माध्यमातून। 9 चेंडू आणि जिंकण्यासाठी 12 धावांची गरज। आज देखील तो कारनामा करेल का, या मैदानावरती इतिहास घडवेल का, तो म्हणजेच आदर्श क्रिकेट संघ जांभिवलीपाडा टीम। ओवर द विकेट, उलटा चेंडू, खिलाडू उपस्थित, रुपेश वेल जज वेल कॅच, अजून एक सफलता प्राप्त केली या मॅचची। गोल्डन विकेट कॅरी केली जीवन पावसे, बॅक टू द डगआउट, आणि येतो हा 14 बॉल डॉट आता जिंकण्यासाठी 8 चेंडू आणि 12 धावांची गरज। डीजे नगरसेवक सन्माननीय सचिन दादा पाटील यांच्याकडे तब्बल 3000 रुपयाचा कॅश प्राइज असेल। अप्रतिम गोलंदाजी करतो या षटकामध्ये, आपल्या टीमला कमबॅक करून दिले रुपेश पाटीलला। जीवन पावसे बाद झाले, नवीन फलंदाज जयेश आला मैदानाच्या आतमध्ये। स्ट्रायकिंगला फलंदाज असेल रोशन, 8 चेंडू 12 धावांची गरज। ऑन साइडला खेळण्याचा प्रयत्न केला, अजून एक चांगला बॉल, विकेट किपरच्या हातामध्ये चेंडू जाऊन विसरतोय। डॉट बॉलची समाप्ती, 5 चेंडू डॉट फेकतोय गोलंदाज रुपेश पाटील। अप्रतिम गोलंदाजी, रुपेशची गोलंदाजी आवडली असेल तर जरा एकदा जोरदार झाल्या। 5 चेंडू सलगचे डॉट फेकलेत, 7 चेंडू आणि जिंकण्यासाठी 12 धावांची गरज। सामना कुठे होता आणि सामना कुठे टिपलाय। शेवटचा चेंडू, कळवळ टप्प्याचा बॉल, येस अपील जोरावर होती, आपण कळवायचं आमच्यापर्यंत। येस बाईच्या स्वरूपाने धाव असेल, स्टम मिस झालेत, यस मधून गेलाय बॉल, स्टमच्या मधून गेलाय, बेल्स पडली नाहीये, लक फॅक्टर ऑन आहे, लक फॅक्टर ऑन आहे रोशनचा। आपण पाहू शकता जर ही विकेट झाली असती तर नक्कीच मॅडन षटक आपल्याला पाहायला मिळालं असतं, परंतु हरकत नाही, अप्रतिम गोलंदाजी रुपेश पाटीलनं कमबॅक करून दिलं। आणि कालच्या दिवसामध्ये जसा सामना आपण पाहिला तसाच सामना मैदानावरती आलाय, 6 चेंडू जिंकण्यासाठी 12 धावांची गरज। डीजे बंद करा प्लीज, मराठी संगीत येऊ द्या, कारण की आपण पाहिले की आज मराठी दिवस देखील आहे, मराठी भाषा दिवस, आणि मराठी संगीत येऊ द्या। 6 चेंडू जिंकण्यासाठी 11 धावांची गरज, सामना भरपूर चांगला रंगला आहे, आणि आता तोच गोलंदाज ज्याने कालच्या दिवसामध्ये दोन कारनामे केले होते, इतिहास रचला होता, विशाल पाटारे गोलंदाजी मार्ग वरती सज्ज होतोय। चांगला बॉल, फलंदाज पूर्णपणे बीट झाले, पहिला चेंडू जातोय डॉट, 5 चेंडू आणि जिंकण्यासाठी 11 धावांची गरज। संकटावरती अशा प्रकारे तुटून पडा की जिंकलो तरी इतिहास आणि हारलो तरी इतिहासच घडला पाहिजे। आज इतिहास घडवेल का मैदानावरती आदर्श क्रिकेट संघ जांभिवलीपाडा टीम। 5 चेंडू जिंकण्यासाठी 11 धावांची गरज, अप्रतिम सामना आपण पाहतोय,
कालच्या दिवसाची आठवण पुन्हा एकदा करून दिली आहे, ती म्हणजे आदर्श क्रिकेट संघ जांभिवली पाडा टीम ना फाइट करतो मैदानाच्या आत मध्ये। जगदीश बाद झाला, त्यानंतर अभी बाद झाले, आणि नक्कीच आपण पाहिले गेले तर जीवन देखील बाद झालाय। ऑन साइडला खेळण्याचा प्रयत्न, यस लाइन वरती होती आपण पाहू शकता, भरपूर वरती चेंडू लागला होता, पण जे सांगतायत लेग बाईचा इशारा फक्त मिळेल सिंगल, चार चेंडू आणि जिंकण्यासाठी दहा धावेची गरज। एखादा षटकार आला तर नक्कीच मॅच मध्ये कमबॅक होईल माऊली इलेव्हन काकडवाल्या टीमचा। तर सामना जिंकला तर सचिन दादा पाटील याचकडे नक्कीच संघाला 2000 रुपयाचं कॅशबॅक असेल। चार चेंडू जिंकण्यासाठी दहा धावेची गरज। स्ट्राइक ने फलंदाज रोशन, क्षमता गुणवत्ता भरपूर आहे रोशन मध्ये, देखील मोठे फटके मारण्याची सिद्ध करावे लागेल। फटका चांगला, गॅप मध्ये चेंडू असेल, यस कोणताही खेळाडू पोहोचू शकत नाहीये, आणि येतोय मॅच मध्ये कमबॅक करून देणारा हा चौकार। तीन चेंडू जिंकण्यासाठी सहा धावेची गरज। डीजे जितीन पाटील यांचं देखील शुभागमन झालंय। प्रधान धर्माजी पाटील नक्की ज्यांचे आपण बाजू सुपुत्र, त्यांच्याच माध्यमातून देखील आम्हाला प्रथम क्रमांक देखील लाभला गेलाय, आणि त्याचबरोबर युवराजी पाटील यांच्याकडे देखील आम्हाला प्रथम क्रमांक आपण बघतोय। दोघांच्या माध्यमातून हे प्राइज आम्हाला लाभलं गेलंय, त्यांचं देखील आम्ही पुन्हा एकदा स्पर्धेमध्ये हार्दिक स्वागत करतोय। तीन चेंडू जिंकण्यासाठी सहा धावेची गरज। टप्प्याचा बॉल यावेळेस मात्र ऑप्शन वरून निघून जातोय विकेट किपरच्या हातामध्ये। सामना कधी झुकतोय माऊली इलेव्हन काकडवा टीमच्या बाजूला, तर कधी सामना झुकतोय आदर्श क्रिकेट संघ जांभिवली पाडा टीमच्या बाजूला। हार मंजूर नाहीये, ती म्हणजे जांभिवली पाडा टीमला, आणि हार मंजूर नाहीये माऊली इलेव्हन काकडवा टीमला। अस्तित्वाची लढाई आपण पाहतो मैदानावरती सुरू आहे या दोन ताकदवर टीम मध्ये। दोन चेंडू जिंकण्यासाठी सहा धावेची गरज। बारा चेंडू बारा धावेची गरज होती, सामना कुठे येऊन टेपलाय कोणी विचार करू शकत नाहीये। अनिश्चितानं भरलेलं क्रिकेट राउंड द विकेट। ऑन साइडला खेळलेत रोशन, क्षमता गुणवत्ता भरपूर मी म्हटलं होतं, आणि सिद्ध देखील गेली या फटक्यावरती। आपल्या स्टाईलनं मॅच फिनिश केला आणि सामना जिंकलाय माऊली इलेव्हन काकडवाल या टीमनं। वेल प्लेड रोशन डीजे। क्रिकेट संघ जांभिवली पाडा टीम, यस मिठू शेठ पाटील यांच्याकडे नक्की संघाला देखील 3000 रुपयाचं कॅशबॅक असेल माऊली इलेव्हन काकडवा टीमला। षटकार येतोय रोशनच्या बॅट मधन, रोशनने देखील असे कित्येक वेळा सामने जिंकून दिलेत आपल्या टीमला, आणि नक्कीच जो चौकार गेला ना मागच्या बॉल वरती त्या चौकारानंतर ही मॅच थोडीशी